शिवसेना राष्ट्रवादी आमदार पात्रता प्रकरणात आज सुनावणी आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. तर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. बरेच दिवस विधानसभा अध्यक्षांच्या समोर ही सुनावणी चाललेली होती आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी हे नाव असेल किंवा शिवसेना हे नाव या त्या त्या नेत्यांना देण्यात आलं आहे आणि त्याच्यानंतर आता याला आव्हान देण्यात आलं आहे. त्यामुळे आज जी सुनावणी होती आहे त्यामध्ये नेमकं काय होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली होती राज्यामध्ये आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नेमका काय असेल याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे 39 आमदार अपात्र करा, सुनील प्रभूंनी ही मागणी केली आहे आणि त्यांच्या या याचिकेवर आज सुनावणी आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडूनही अजित पवारांच्या आमदार अपात्र करण्याच्या मागणीसाठी याचिका करण्यात आली आहे. तर सुप्रीम कोर्ट आज काय निकाल देतं याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.